श्री विठ्ठल पूर्ण ब्रह्म भगवान श्रीकृष्णांचे जन्मकाळाचे अभंग श्रावण वद्य अष्टमी। पापी जे अभक्त दैत्य ते माजले, धरणीसे झाले ओझे त्यांचे। दिधलासे त्रास ऋषी मुनी सर्वा, न पूजिते देवा कोणी एक। राहियले यज्ञ मोडिले कीर्तन, पळाले ब्राह्मण दैत्याभेणी। वत्सरूपी पृथ्वी ब्रह्म्यापाशी जाय, नेत्री वाहे तोय सांगतसे। बुडविला धर्म धर्म झाला फार, सोसवेना भार मज आता। ब्रह्मा इंद्र आणि बरोबरी शिव, चालियले सर्व क्षीराब्धीशी। नामा म्हणे आता करीतील स्तुती, सावधान चित्ती परिसावे। वासुदेवा ऋषिकेशा माधवा मधुसूदना, करिता तीस्तवना पुरुष सुक्ते। पद्मनाभा त्रिलोकेशा वामना शेषशायी, आम्हा कोणी नाही तुझ वीण। जनार्दना हरी श्रीवत्स गरुड ध्वजा, पाव अधोक्ष जाता आम्हा। वराहा पुंडरिका नृसिंह नरांतका, वैकुंठ नायका देवराया। अच्युता शाश्वता अनंता अज अव्यया, कृपेच्या अभया देई आम्हा। नारायणा देवाध्यक्षा कैटभ भंजना, करी रे मर्दना दुष्टाचिया। चक्र गदा शंख पाणी नरोत्तमा, पाव पुरुषोत्तमा दासा तुझा। रामा हयग्रीवा भीष्मा रौद्रोद्भवा, आश्रयभूता सर्वा तुझा असे। श्रीधरा श्रीपती चतुर्बाहो मेघश्यामा, लेकुरे आम्ही आम्हा पावतो रे। नामा म्हणे ऐसे करिता स्तवन, तोषला भगवान क्षीराब्धीत। आकाशवाणी होय सांगे सकळासी, तळमळ मानसी करू नका। देवकीच्या गर्भा येईल भगवान, रक्षिल ब्राह्मण गायी भक्त। उतरील भार मारील दैत्यासी, आनंद सर्वासी करील तो। रोहिणी उदरी शेष बळी भद्र, यादव समग्र वारे तुम्ही। ऐकून आईसे आनंद मानसी, येती स्वस्थळासी नामा म्हणे। अकस्मात तेथे उठली ते वाणी, नका भिऊ म्हणून मेघरूपा। ऐकताची कानी हरुषले मनी, देवाची या श्रेणी नामा म्हणे। गवळीयाचे घरी रहिवास गोकुळी, तेथे तुम्ही सकळी वास कीजे। वसुदेव देवकी उदरी जन्मेन,
कंस भये राहीन गोकुळी हो, तेथे आहे काज कळेल सकळा, आनंद सोहळा पुरवीन। नामा म्हणे ऐसे देव बोलिले, आपण ते गेले निज धामा। तय काळी देव गोकुळी भरले, अगोचर झाले ठाई रूप। सकळ संपत्ती भरूनी उरल्या, दिगंतरी गेल्या विपत्ती त्या। नामदेवा तेव्हा आनंद तो झाला, गोकुळी भरला पांडुरंग। शेषशायी हरी उठोनी लवकरी, म्हणे सख्या धरी मनुष्य रूप। तुझ विना मज न गमे घटिका, म्हणून नेटका रूप धरी। देवकी उदरा जाऊनी रिघावे, अंतरी वसावे रोहिणीच्या। तुझीची सवे येतो मी माघारा, नाम या दातारा कळू आले। शेषाप्रती बोले लक्ष्मीचा वर, चला अवतार घेऊ आता। पृथ्वीवरी दैत्य मातले ते फार, गाऱ्हाणे सुरवर सांगू आले। शेष म्हणे मज श्रम झाले फार, या लागी अवतार मी न घेची। राम अवतारी झालो लक्ष्मण, सेविले अरण्य तुम्हा सवे। 14 वर्षावरी केले उपोषण, जाणता आपण प्रत्यक्ष हे। नामा म्हणे ऐसे वदे धरणीधर, हासोनी श्रीधर काय बोले। पूर्वी तू अनुज झालासी कनिष्ठ, सोशियले कष्ट मज सवे। आता तू वडील होई गा सर्वज्ञ, पाळीन मी आज्ञा तुझी बारे। देवकी उदरी राहावे जावोनी, मायसी मागुनी पाठवितो। योग माया तुझ काढील तेथून, घालील नेऊन गोकुळासी। लक्ष्मीसी सांगे तेव्हा ऋषिकेशी, कौंडण्यपुरासी जावे तुम्ही। नामा म्हणे ऐसा करुनी विचार, घ्यावया अवतार सिद्ध झाले। वसुदेवा देत देवकी बहीण, लग्नामध्ये विघ्न झाले ऐका। आकाशीची वाणी सांगतसे कंसा, मानी हा भरवसा बोलण्याचा। आठवाईचा पुत्र वधील तुझशी, ऐकोनी मानसी क्रोधावला। घेऊन या खड्ग माराया धावला, हात तो धरिला वसुदेवे। देईन मी पुत्र सत्य माझे मानी, ठेवा बंदी खानी दूता सांगे। पुण्य सारावया भेटे देव ऋषी, वधी बाळकाशी ठेवू नको। होताचे प्रसूत नेऊन या देत,
साहाही मारित दुराचारी, धन्य त्याचे ज्ञान न करीच शोक, वधिता बाळक नामा म्हणे। सातवा जो गर्भ योग माया नेत, आश्चर्य करीत मना माझी, रोहिणी उदरी नेवोनी घातला, न कळे कोणाला देवावीण, कंसाची या भेणे यादव पळाले, ब्राह्मण राहिले अरण्यात, नाही कोणा सुख तळमळ मानसी, वधिल दुष्टासी कोण आता, विश्वाचा जो आत्मा कळले तयाला, दावितसे लीला संभूतीची, अहर्निशी ध्यान भक्तांचे मानसी, स्थापिल धर्मासी नामा म्हणे। देवकी कवण वसुदेव कवण, सांगावी हे खूण अंगवळा, ऐकोनी उत्तर देव मनी पाही, बोलतो लवलाही चित्त देई, सुत पाप्रती ते अनुष्ठानी दोघे, करुनिया तपे वर मागे, तया दिलावर पुत्र मी होईन, या लागी कारण आहे तेथे, तिची दोघे झाली वसुदेव देवकी, म्हणून यादवी जन्म घेणे, तयाचा वृत्तांत आता कोठे आहे, सांगेन लवलाहे नामा म्हणे। जेथे नाही काही नाम रूप गुण, बोलती निर्गुण तया लागी, तोची गोकुळात होऊनी गोवळ, म्हणवितो बाळ यशोदेचा, चिन्मय चिद्रूप अक्षयी अपार, परेहुनी पर म्हणती जाते, सर्वा भूताचे फुटकिये खोळे, भरले न गळे आत्मपणे, आनंदी आनंद मातला अपार, वेदालाही पार नाही ज्याचा, नामा म्हणे सर्व रूपे जे रूपस, गोकुळी विलास मांडियेला, अवतरले हरी नंदाचे मंदिरी, जाणून यासुरी तोषी जेत, आता गेली सर्व आमुची चिंता, भूभार सर्वथा उतरील, यज्ञदान तप होतील अपार, आमुचा आहार आम्हा लागी, दुष्ट दुराचारी मातले राक्षस, यांचा करील नाश क्षणा माझी, नीती न्याय धर्म वाढेल अपार, भाविकासी पार उतरील, नामा म्हणे ऐशा आनंदाने सूर, वर्षताती भार सुमनाचे, देवकीचे तेज दिसे जैसा सूर्य, कंसाचे हृदय जळतसे, हरणे पळती देखोनिया व्याघ्र, कापे थर थर तैशा परी, अजा सर्पन्याये कीटक भ्रमर,
दिसती नारी नर कृष्ण रूप, जेविता बोलता शेजेसी तो निजे, आला आला मज मारावया, नाशिल हाता दैत्याचे ते बंड, फाटलीसे गांड तेव्हा त्याची, नामा म्हणे भये लागले से ध्यान, चराचरी कृष्ण दिसतसे. विमानांची दाटी अंतरिक्षी देव, करिता ती सर्व गर्भस्तुती, 17 अक्षरात असे तुझी मूर्ती, यज्ञेशा तुझ प्रती नमो नमो. 6 जणे भांडती 9 जणी स्थापिती, नकळे कोणा प्रती अंत तुझा, 18 जण तुझी वर्णिता ती कीर्ती, गुणातीता श्रीपती नमो तुझ. 14 जना तुझा नकळेची पार, श्रमसी वारंवार आम्हासाठी, 88 सहस्र वर्णिता ती तुझ, ब्रह्मांडाचे बीज तुझ नमो. जन्म मरणाचे नाही तया भय, 8वी पाय तुझे जे का, 9 जणी तुझ्या पायी लोळताती, परब्रह्ममूर्ती तुझ नमो. नामा म्हणे 80 करिता ती स्तुती, पुष्पे वाहुनी जाती स्वस्थळासी, मयूरादी पक्षी नृत्य करिताती, नद्या वाहताती, डोही थड्या भूमीवरी सडे, केशर कस्तुरी आनंद अंतरी सकळांच्या, विमानांची दाटी सुरवर येती, गंधर्व गाताती सप्तस्वरे, मंद मंद मेघ गर्जना करीती, वाद्ये वाजताती नाना परी, नामा म्हणे स्वर्गी नगारे वाजती, अप्सरा नाचती आनंदाने. दशरथे मारिला तोची होता मास, वर्षा ऋतू असे कृष्ण पक्ष, वसुनाम तिथी बुधवार असे, शुक सांगतसे परीक्षिती, रोहिणी नक्षत्र 2 प्रहरा रात्र, माया घाली अस्त्र रक्षपाळा, नवग्रह अनुकूळ सर्वांचे जे मूळ, वसुदेव कपाळ धन्य धन्य, जयाचा हा वंश तयासी आनंद, माझे कुळी गोविंद अवतरला, अयोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला. जन्माष्टमीला जन्मकाळाचे वरील अभंग म्हणून पुष्पवृष्टी करावी. कृष्ण कृष्ण जय राधा कृष्ण जय भजन म्हणावे, सुंठवडा वाटावा, पारंपरिक आरती करावी, निदान आपले घरी उत्सव करावा. कोटिशा आदित्या गोठे एके ठाई, तेजे दिशा दाही उजळल्या,
घाबरा होनी वसुदेव पाहे, हृदयी आश्चर्य करीतसे. मुकुटावरी रत्न नक्षत्रांचा मेळा, भाळी शोभे टिळा केशराचा. व्यंकटाभ्रुकुटी कमलाकार नेत्र, नासिक विचित्र शुकचंचू. विद्युलते ऐसी झळकती कुंडले, अधर कोवळे अरुणोदय. कंबुग्रीव कंठ हृदयी वत्सलांछन, ब्रह्मयासी क्षीण नकळे अंत. चतुर्भुज शंख चक्र गदा पद्म, चिमणा मेघश्याम वर्ण ज्याचा. कौस्तुभ निर्मळ वैजयंती माळा, कासे सोनसळा हाटक वर्ण. ऋणझुण ऋणझुण वाजता ती वाळे, आरक्त वर्तुळे नखी शोभा. ध्वज वज्रांकुश जैसी रातोत्पळे, नामा म्हणे डोळे दीपताती. अयुत गाई ब्राह्मणासी, सोडी संकल्प मानसी. ओळखिले तुझ आता कळलासी मज, धर्म स्थापावया येथे येसी देवराया. आलिंगिता दोही बाही, नामा म्हणे डोई पायी. सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जग जेठी. झणी कंसासी कळेल, माझ्या बाळासी मारील. वसुदेव चिंतामणी, तेजन माये गगनी. नामा म्हणे आले हासे, देव तेव्हा सांगतसे. नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, माया उपजली तेथे ठेवी मज आणि येथे. म्हणसी असे रक्षपाळ, ते म्या मोहिले सकळ. आच्छादित रूप नामा म्हणे माझा बाप. उचलीला कमळापती, पायीची बंधने गळती. त्रैलोक्यात जो न माय, त्यासी बंधन करील काय. कवाडे उघडती, देखताची देवाप्रती. मंद मंद पडे पाऊस, शिरी छाया करी शेष. पूर चढला चाट, त्यासी लाविला अंगुष्ठ. त्वरे आला नंदा घरी, निद्रिस्थ त्या नर नारी. ठेवी तेथे कृष्णजीला, माया घेऊन निघाला. रडे माया करी आकांत, नामा म्हणे उठती दूत. पूर्ण ब्रह्ममानी कंसाच्या भयासी, वाटेल मानसी कोणाची या. इच्छा मात्रे करी सृष्टीचा प्रलय,
त्यासी असे भय कवणाचे। नंदाचे सुकृत झाले अगणित, म्हणून भगवंत आला तेथे। सर्वा होय सुख तरतील लोक, नामा म्हणे शुक सांगतसे। तातडीने जाती कंसा सेवक सांगती, उपजला वैरी त्यासी तुरे त्वरे मारी। त्वरे धाव घाली पाहे कन्या उपजली, ज्याचा धाक तुझ नव्हे कन्या द्यावी मज। मारायाशी खड्ग घाली हातीची निसटून या गेली। तुझ लागी वधी उपजला मज आधी, सांगे ब्रह्मज्ञान देवकीचे समाधान। नामा म्हणे तये वेळी त्यांची बंधने काढिली। गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला। एक धावे एकी पुढे, वाटिताती सुंठवडे। वाण भरोनिया ताटी, यशोदेच्या घरा दाटी। ऐसी गलबल झाली, दासी जनी हेल घाली। शुक म्हणे राया ऐक परीक्षिती, श्रवण करिता तृप्ती नाही तुझ। माया जाता मथुरा सावध निद्रिस्थ, देखिला भगवंत यशोदेने। अनंत ब्रह्मांडे उदरी न कळे कोणाला, वाजविती थाळा जन्मकाळी। यज्ञ भोक्ता कृष्ण त्यासी देती बोळा, ध्यानी ध्याय भोळा सदाशिव। गवळणी बाहाती नंदा लागी तेव्हा, पुत्र मुख पहा नामा म्हणे। विश्वाचा जो बाप हाती ज्याच्या सूत्र, म्हणवितो पुत्र नंदजीचा। तीर्थे ज्याच्या चरणी करिता ती न्हाणी। यशोदा जननी म्हणता ती, वेडावला शेष शिणले वेदचारी। निजे मांडीवरी यशोदेच्या, शरणागता देत क्षीरसिंधू जाण। चोखी तसे स्तन आवडीने, त्रैलोक्याचा राजा वर्णू काय रंक। ऐकावे जातक नामा म्हणे, नंदे करोनिया स्नान। वस्त्रे घेतली नूतन, पाचारा ब्राह्मण शृंगारावे देव सदन। बाहा बाहा दश ग्रंथी त्यासी सांगा आणा पोथी। त्वरे बाहारे
ज्योतिषी नंद करी जातकासी केले देवतार्चन द्विज सांगती तर्पण फार त्याला सुख पाहे कृष्णजीचे मुख करी पुण्याह वाचने नामा म्हणे आनंदाने आला जगदीश्वर त्याचे भरले भांडार सुशोभित दिसे मही 2 लक्ष दिधल्या गाई तीळ तांदूळ पर्वत द्रव्ये वाटी अगणित एक जाती एक येती ओझे उचलिता कुंथती भाट वर्णिता ती नामा म्हणे ज्याची कीर्ती तुतारे भोवारे वाजंत्रे वाजती अप्सरा नाचती थय थय झण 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 झांजा गरजताती नवबदा वाजती धो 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 सुरवर येती विमानाची दाटी करीती पुष्पवृष्टी देवावरी नारद तुंबर किन्नर गंधर्व व्योमी गाती सर्व सप्तस्वरी कीर्तनाचा घोष नामाचा गजर मृदंग सुस्वर वाजताती केशर गंधाचे टिळक लाविती भाळा घाली पुष्पमाळा द्विजाकंठी घरोघरी नंद धाडी शर्करेशी वस्त्रे सुरुदासी नामा म्हणे ब्राह्मण आशीर्वाद देती नंदा पुसोनी निघती चला चला म्हणती लोक पाहू नंदाचे बालक नर नारी अलंकार शृंगारिले सर्व पुर दैन्य दारिद्र्ये अपेश पळती मानुनी त्रास आणि ताती बाळलेण स्त्रिया पाहताती कृष्ण नामा म्हणे पाहता मुख हरपली तहान भूक जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना हालवी यशोदा पाळना निजबा नारायणा बाळा जो जो रे प्रथम अवतारी स्तवन करिताची पैविधी करुणासागर गुणनिधी शंखासुर वधोनी द्वितीये संकटी इंद्रासी कुर्मरूप होसी सिंधु मंथुनिया श्रमलासी सौख्य समस्ता देसी तृतीये वराह हिरण्याक्षी धरुणी त्याची कुक्षी पळता धरियेला अनुलक्षी फोडुनी त्याची वक्षी चतुर्थ नरसिंह विशाळ अग्नीचा कल्लोळ निवटुनी असुर तेजाळ काढी अंत्रमाळ पंचम वामन सुंदर क्षीराब्धीचा वर जेणे भुलविला दिनकर हरिला दानासूर षष्ठम भार्गव अभिदानी पिता जमदग्नी पृथ्वी निक्षेत्री त्रिबाणी दिधली विप्रादानी
सप्तम अयोध्या पुरवासी राजा राम होसी, पितृवचनाचे नामासी राहुनिया वनवासी। अष्टम अवतार गोकुळी जन्मला वनमाळी, चाणूर कंसाची मंडळी जाळून केली होळी। नवम बौद्ध अवतार पुढे येती युगांतर, दशम कलंकी होणार नामा म्हणे संता। पाटावरी बैसवीती गोपी अक्षवाणे करीती, ब्रह्मादिक न देखती माथा त्यासी लाविती अक्षता। नभे प्राकृत बाळक परस्परे म्हणती लोक, ध्वज वज्रांकुश चिन्हा आला वैकुंठीचा राणा। येती वेळोवेळा नामा म्हणे पाहती डोळा। जो भक्तजन करुणाकर क्षीर सिंधूचा दानी, तो चोरोनी खाये लोणी नवल देखा। जो न माये भूतळी वेदार्थाही न कळे, तो बांधिला उखळे नवल देखा। एका पादे करुणी आक्रमी मेदिनी, त्यासी चालू शिकविती गवळणी नवल देखा। ज्याचे मायेचे निकुवाडे ब्रह्मादिक वेडे, तो बागुल म्हणता दडे नवल देखा। दानवांची कोटी हेळाची निवटी, त्या ते माता भय दावी सिपटी नवल देखा। नामा म्हणे हरी विश्वी विश्वंभरी, तो बाळ नंदा घरी नवल देखा। पहिला बागुल तो ऐसा, त्याचे नाव म्हणती मासा। शंखासुर वधिला कैसा, चारी वेद आणिले। कृष्णा राही रे उगला, नाहीतर सांगेन त्या बागुला। घुसळणासी उशीर झाला, रवी सोड गोविंदा। दुसरा बागुल बोलती, नाम कासव म्हणती। जेणे सृष्टी धरली पृष्ठी, पायपोटी सुदले। तिसरा बागुल बोलती, नाम वराह म्हणती। जेणे दाढे धरली क्षिती, दैत्य थोर मारिले। चौथा बागुल नरहरी, थोर खांबात गुरगुरी। दैत्यवधोनी मांडीवरी, भक्त प्रल्हाद रक्षिला। पाचवा बागुल ब्रह्मचारी, उभा असे बळीचे द्वारी। भिक्षा मागूने निर्धारी, बळीचे द्वार रक्षिले। सहावा बागुल बोलते, नाम परशुराम म्हणते। ज्याने वधिले माते प्रती, पितृवचन मानुने। सातवा बागुल सत्वाचा, राम म्हणते दशरथाचा। रावण वधोनी दशमुखांचा, जानकीसी आणिले।
आठवा बागुल बोलती गोकुळी थोर आहे ख्याती। त्याने वधिले कंसाप्रती देव सुखी केले। नववा बागुल बोलती नाव बौद्ध म्हणती। कोणा न कळे त्याची गती बौद्ध रूपे राहिला। होता कलंकीचा रथू वेगी येई बाधावतू। नामा म्हणे पंढरीनाथू बागुल तू झालासी। कृष्णा राही रे उगला नाहीतर सांगीन त्या बागुला। द्रव्य द्यावयासी नंद गेला मथुरेसी। तेथे भेटे वसुदेव पुसे सुखी आहा सर्व। कंसाचे मानसी घात इच्छी गोकुळासी। जाई जाई त्वरित होती गोकुळी आघात। नामा म्हणे ऐसे सांगे नंद तेथून या निघे। पुण्यवंता दावी बाळलीला देव। पालथा केशव पडे तेव्हा नंदे उत्साहासी केले तेव्हा फार। दिधले अपार द्रव्य द्विजा। यशोदा घेतसे देवाचे चुंबन। तुझला न्हाणीन तान्ह्या माझ्या। चोंगईचा मुका घेता ती गवळणी। हासे चक्रपाणी आनंदाने। नामयाचा स्वामी मंद मंद हासे। यशोदा करी तसे निंबलोण। क्षीरसागरीचा हरी तान्हा यशोदेच्या घरी। रांगू लागला अंगणी माथा जाऊळाची वेणी। पायी पैंजण वाकी वाळे हाती नवनीताचे गोळे। नामा मुखाकडे पाहे धन्य यशोदा उमाय। मांडीवरी घेत यशोदा सुंदरी। आळवी श्रीहरी नाना युक्ती। तुझी माझा प्राण तू माझी माऊली। तू माझी बहिणुली कान्हाबाई। गणगोत भाऊ तुझी माझा सखा। संसार लटिका तुझ वीण। तुझी माझा धनी तुझी माझे जीवन। चुंबित वदन वेळोवेळा। नामा म्हणे भार घाली मांडीवरी। ठेवी भूमीवरी कृष्णजीला। गर्ग आले गोकुळासी। हर्षन माये मानसी। नंदे गर्गाते देखिले। पूजास्तवनी तोषविले। भूत भविष्य वर्तमान। तुम्हा कळती हो संपूर्ण। पाहा सामुद्रिक लक्षण। याचे काही सांगा चिन्ह। बोले तेव्हा तो नंदासी। झणी कळेल कंसासी। रोहिणी नंदादी बैसती।
ऐकावया जातक चित्ती, घालून या मंगल स्नान, आरंभी पुण्याह वाचन, ऐसी वदे शुकवाणी, नामा म्हणे ऐका कानी। जन्म जन्मांतरी झाला तुझ श्रम, म्हणून या ब्रह्म आले येथे, राखतील गायी मारितील दुष्ट, न करी बोभाट जनामध्ये, द्वादश गाव अग्नी करील प्राशन, वाचतील प्राण सकळांचे, चोरोनिया गायी नेईल संगडे, लाविल हो वेड ब्रह्मयासी, उचलील पर्वत हरील हा गर्व, तारील हा सर्व नाम मात्रे, समुद्री हा नगरी रचिल क्षणात, चरित्र अद्भुत करील हा, 16 सहस्रशत अष्टनायिका, करील बायिका तुझा कृष्ण, त्रैलोक्यात हाची उदाराचा राणा, देईल ब्राह्मणा हेमपुरी, सांगून यायसे आशीर्वाद देऊनी, नामा म्हणे मुनी जाता झाला। दोंदिल टमकत चाले, गोजिरी पाऊले घालूनिया, पायी ऋणझुणी ती वाळे, गोपी पाहता डोळे मन निवे, सावळे सगुण मानस मोहन, गोपी मनरंजन म्हणे नामा। बोलावुनी अवघिया ते कंस पाहे विचाराते, कोणी करे बोलती, आम्हा ठावी देव वस्ती, जेथे पुराण कीर्तन गाई ब्राह्मण करीती यज्ञ, तेथे असे नारायण, वधूतयासी जाऊन, वैरी सहजची मरेल ऐसे बोलता ती बोल, कंसा मानवले जाण, करा मजसाठी यत्न, नामयाचा छंद, नंद करीतो आनंद, कंसा हाती विडा पाहे चहुकडा, पुतना त्या पुढा काय बोली, जाईन गोकुळा वधीन त्या बाळा, ऐसी त्या चांडाळा बोलतसे, विष भरून स्तन निघाली पुतना, ती ते देखुनी कान्हा दूध मागी, येऊनी द्वारी थोकली तव यशोदा देखिली, कृष्णा आली माऊली राहे उगा, तव अधिक चियाळी करी वनमाळी, येरी म्हणे दे जवळी पाजीन दूध, पुतने ओसंगा दिधलासे कान्हा, घट घट पयपाना करीतसे, शोषियले विखन धायची भूक, नामया स्वामीन राखी प्राण तिचा, कंसे पाठविली मायावी पुतना, देवोनी असतना बाळे मारी,
दीन दुर्बळांची मारित बाळके, करिताती शोक माय बाप. गहिवरून तेव्हा पुसे परीक्षिती, भगवंताची मूर्ती बाळ रूप. अभय देतसे बापान कोरडू, ते काय घुंगुरडू मारू शके. जेथे पुराण कीर्तन होत नाम घोष, तेथे यमत्रास घेत असे. पळती तेथुनी असुरादिक वैरी, तेथे नाही थोरी पाप तापा. नामा म्हणे आली नंदाची घरी, स्वरूप सुंदरी देवांगना. कृष्णाला वितसे स्तनी, तिसी मारी चक्रपाणी. भयाभीत पडे प्रेत, जन विस्मय करीत. रडे तेव्हा माया, वाचलासी बातानया. मिळोनिया समस्त भाळी अंगारा लावित. वसुदेवी सांगितले, नंद म्हणे तैसे झाले. कुऱ्हाडी आणि ती गात्रे निकुरे तोडीती. नामा म्हणे दिला अग्नी, वासन माये गगनी. श्रीकृष्ण जन्मला वार्ता ही ऐकोनी, चिंता कंसामनी प्रवर्तली. उद्विग्न मानसी कंस तो बैसला, सन्मुख देखिला महाबळ. गौरवोनी त्यासी सांगे वर्तमान, शत्रुसी जाऊनी कोण मारी. महाबळ दैत्य प्रतिज्ञा बोलत, शत्रुसी त्वरित मारीन मी. नामा म्हणे ऐसा बोलुनी निघाला, वेश धरी येला तेने कपट. विप्रवेश तेव्हा घेऊनी निघाला, गोकुळासी आला लागवेगे. पुत्रोत्सव कोठे लोकाला पुसत, भाविक सांगत नंदा घरी. ऐकुनिया ऐसे आला अकस्मात, यशोदा देखत सन्मुख त्या. श्रीकृष्णासी तेव्हा ओसंगी घेतले, दंडवत केले ब्राह्मणासी. सन्मुख बैसोनी वर्तमान पुसे, बाळाचे या कैसे चिन्ह सांगा. पंचांग त्यावेळी काढिले कपटाने, मान तुकावूनी पाहतसे. नामा म्हणे मैंदे पंचांग पाहून, यशोदे लागून बोलतसे. तुझिया पुत्रासी लागले से मूळ, करील निर्मूळ सर्वत्रांचे. बाळकाचे अंगी अवचिन्हे बहुत, नेऊनी गर्तेत टाकायासी. लोभ धरुनिया ठेवाल बाळासी, ग्रासील सर्वासी एकदाची. ऐकोनी यशोदा गहिवरोनी बोले, गर्गानी कथिले उत्तम गुण. अमंगळ वाणी पुनरपी बोलिला, गर्ग तो चुकला गणितासी.
स्तनपान करीत सता श्रीकृष्ण मांडिले विंदान नामा म्हणे ठाई हुनी जाती उखळे उडताती मस्तके पडताती येवोनिया पाटे वरवंटे वसुपात्रा लागी जीव त्या प्रसंगी येता झाला घाबरे दुर्जन पळाया पाहत आडव्या ठाकत बाजा पुढे जानवे तुटले पंचांग फाटले धोतर गळाले ढुंगणाचे पृष्ठीवरी होती बदबदा मार तेथून सत्वर पळता झाला आयुष्याची बाकी काही उरली होती म्हणून श्रीपती सोडित्या ते नामा म्हणे जीव घेऊन पळाला मथुरेसी आला कंसापाशी परीक्षिती राया सांगत से शुक वैकुंठ नायक रांगत से दुडदुडा पळती मुखी लावी माती शेणात लोळती दोघे जण नंदाच्या पुढील ओढिताती ताट मिटक्या मटमट वाजविती कटीकड दोरा वाकी घुंगूर वाळा पिंपळ पान भाळा शोभतसे देवा ते झोकीती वर्जिल्या रडती घडोघडी येती बिधी माझी वत्साची ये पुच्छे बळे ओढिताती खोडी न सोडिती दोघे जण विमानांची दाटी येताती सुरवर नामया दातार पाहावया मृगाची ये शृंगे धरोनी नाचती जन हसताती खद खदा भोजना बैसती घास घेती हाती मांजरे देखती दुरोनिया गळा त्यांच्या तेव्हा धरी मेघश्याम पुच्छ बळीराम ओढीतसे यशोदा धावत खद खदा हसत गवळणी समस्त पाहताती पुसताची मामा चोंगई दाविती मरकटाचे धरिती दोन्ही कान रोहिणी म्हणे डसतील बाळा किती म्यायाजला सांभाळावे पाणी उडविती प्रतिबिंब पाहती गोरस सांडिती भूमीवरी नामा म्हणे स्वामी सर्वांचा जो साक्षी धरितसे पक्षी चुकवूनी मुतुनिया हाते भूमी सारविती पोटासी पुसती दोघे जण घेऊन या काष्ठ घासिताती दात वाकुल्या दावीत नंदा लागी जेविता जेविता बाहेर पळती श्वानासी बाहती युयू करुनी तया पुढे दोघे ठेवूनिया वाटी घालिता ती मिठी
गळा त्याच्या देखून या जन खद खदा हसती यशोदे सांगती कौतुकाने भिंती धरुनिया उभे राहताती आधार जगती ज्यांचा से उभयता जाती बिदी खेळावया कुरवंडी काया नामयाची वाढू लागे हरी नंदाचे मंदिरी नाना क्रीडा करी नित्य नवी देखून या चोज भुलल्या नरनारी देह भावेवरी ओवाळीती सावळे गोजिरे दिसे नेत्रा लागी म्हणून ओसंगी सदा घेती नाचे उडे बोले मंजुळ बोबडे तेने वेदा पडे मौन्य सदा नित्य नवी लीळा दाखवी अपार मन तेथे स्थिर लाचावले नामा म्हणे गोप त्या संगे रतले प्रेमाने मातले एकसरे बरवे बरवे बाळ कोडीस वाणे रे यशोदा म्हणे दृष्टी होईल बारे बरवी बरवी डोळस सावळी लोण उतरोणी हरीची पाऊली चंदन पाटोळा कासे सोलसळा विष्णुदास नामा चरणा जवळा कृष्णाचे चैतन्य गवळिया गोपाळा जीवीचा जिव्हाळा कृष्ण एक नगमे चितया कृष्ण संगाविणे कृष्ण चरणी मन सर्व काळ कृष्ण सुख जीवी कोंदले सर्वासी उभे कृष्णापाशी मागे पुढे नामा म्हणे कृष्ण भक्ताचे जीवन कृष्णी समाधान भक्ता लागी